तुम्ही रंग पण बघू शकता, खूप छान आलाय। टेक्स्चर ही जबरदस्त आलाय। जसा परफेक्ट आपल्याला बेकरीमध्ये वाटी केक मिळतो तसा परफेक्ट हा केक बनतो। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण वाटी केक कसा बनवायचा ते बघतोय। या केकची खासियत म्हणजे हा बिन अंड्याचा आहे। नेहमीप्रमाणेच कुकरमध्ये करतो आणि त्याचबरोबर यासाठी कुठल्याही बाजारातून आलेल्या मोल्डची गरज नाहीये। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। तर घरामध्ये ज्या वाटी असते स्टीलची वाटी, या वाटीमध्येच आपण हा वाटी केक बनवणार आहोत। तर साहित्य काय घेतलं ते सगळ्यात आधी बघूयात। तर इथे मी घेतलंय 100 ग्रॅम बटर रूम टेम्परेचरवर आपल्याला घ्यायचंय। मऊ बटर घ्यायचंय। फ्रीज मधून साधारण 3 ते 4 तास आधी बाहेर काढून ठेवायचं म्हणजे ते व्यवस्थित असं मऊ होतं। त्याचबरोबर आपल्याला हवा आहे 1.5 कप मैदा, अर्धा कप साखर थोडीशी मिक्सरला फिरवून घेतली, अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप दूध, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, थोडंसं व्हॅनिला एसेन्स आणि टरबुजाच्या बिया। तर बॅटर बनवण्यापूर्वी आपल्याला थोडीशी तयारी करायची, ते म्हणजे कुकर प्रीहीट करायचं। कुकर घ्यायचा, कुकर नसेल कढई पातेलं काहीही चालेल, काहीच हरकत नाही। कुकरच वापरला पाहिजे असं काही नाही। जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचं पातेलंही चालू शकतं। यामध्ये आपण बेसला नेहमीप्रमाणेच मीठ घालतोय। मिठाच्या ऐवजी खायचा सोडा घातला तरी चालेल। स्पेशली जर तुम्ही ॲल्युमिनियमचा कुकर किंवा ॲल्युमिनियमचं पातेलं किंवा भांडं वापरत असाल तर खाली बेकिंग सोडाचा एक थर लावा, खायच्या सोड्याचा थर लावा। त्यामुळे काय होईल, तुमचा केकही तयार होईल आणि त्याचबरोबर त्याचा जो बेस असतो, कुकरचा बेस जर खराब असेल तर तोही छान स्वच्छ निघतो। फक्त केक बेक झाल्यावर ते बाहेर काढलं की गरम जे भांडं असतं किंवा पातेलं असतं, कुकर असतं, त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून ते एकदा उकळायचं, त्याचा बेस पूर्ण चकचकीत क्लीन होऊन निघतो। हे झालं। आता यामध्ये आपण एक भांडं ठेवूयात किंवा पातेलं ठेवूयात, झाकण घ्यायचं, रिंग काढायची, शिट्टी काढायची आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर आपण प्रीहीट करून घेतो। 10 मिनिटांसाठी मध्यम आचेवर ठेवून घेतो। कुकर प्रीहीट होतं। आता आपण बॅटर बनवायला सुरुवात करूयात। तर सगळ्यात आधी बटर घ्यायचं। बटर मऊ हवं, रूम टेम्परेचरवर हवं। केक बनवायच्या आधी एक 2 ते 3 तास तुम्ही बटर फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा म्हणजे ते असं छान मऊ होतं। आता यामध्ये आपण ही पिठी साखर घालतो। तर सगळ्यात आधी हे बटर आणि पिठी साखर छान अशी आपण फेसून घ्यायची, एकजीव करून घ्यायची। हे असं 4 ते 5 मिनिट छान असं खलवून घ्यायचं साखर आणि बटर। आता हे झालं की आपण यामध्ये मिल्क पावडर घालूयात। हा केक अगदी बाजारात किंवा बेकरीत जसा वाटी केक मिळतो एक्झॅक्टली तशी त्याची चव येते। थोडेसे जिन्नस आपल्याला जास्त लागतात पण याची चव, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी खूप मस्त येते। मिल्क पावडर पण मिसळून झाली की आपण यामध्ये दूध घालूयात। थोडं थोडं दूध घालायचं आणि मिसळून घ्यायचं। सगळं दूध एका वेळेस नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि दूध पण आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं। थंडगार दुधाचा वापर आपण नाही करणार। दूध एकीकडे आणि बटर एकीकडे असं नाही झालं पाहिजे, म्हणून आपण थोडं थोडं दूध घालून हे मिसळून घेतो। तर हे दूध असं व्यवस्थित मिक्स होत आलं की आपण यामध्ये व्हॅनिला घालतो। हे पण एकदा ढवळून घेऊयात। हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडरचा पण तुम्ही वापर करू शकता। आणि आपण आता यामध्ये मैदा घालतोय। मैद्यामध्येच
खायचा सोडा, बेकिंग पावडर आणि हे आधी आपण मैद्यामध्ये मिसळून घेऊयात, सोडा आणि पावडर. आणि आता हे चाळून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हे मिश्रण खूप ओव्हर मिक्स नाही करायचं, असं फोल्ड करायचं चमच्याने आणि मध्ये असं कट करायचं. कट अँड फोल्ड अँड कट असं याला म्हणतात. आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, किती मस्त असं स्मूथ बॅटर झालं आहे. मस्त. आता वाटे केकच बनवायला पाहिजे असं काही नाही, ह्याच बॅटरचा तुम्ही वापर करून रेग्युलर स्पॉन्ज केक पण बनवू शकता. तर इथे माझ्याकडे घरात ज्या वाट्या असतात त्या वाट्या आहेत, साध्या स्टीलच्या वाट्या आहेत, कुठल्याही शेपच्या घ्या. माझ्याकडे ही थोडीशी अशी खोलगट आणि उभट आहे म्हणून ही वाटी मी इथे वापरते. तर आता आपण यामध्ये हे बॅटर घालून घेऊयात. हां, आणि वाटी, या ज्या वाट्या घेतल्यात यामध्ये मी तेल घातलं आहे, व्यवस्थित भरपूर असं तेल घालून ग्रीस केले आहेत, जेणेकरून हे जे बॅटर आहे ते वाटीला चिकटणार नाही आणि आपला केक व्यवस्थित निघून येईल. आता या वाट्यामध्ये बॅटर भरून हे असं व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण आपल्याला भरायची नाही आहे वाटी, अर्धीच भरायची, कारण हा केक खूप छान राईज होतो, फुलगून वर येतो. आणि यामध्ये हे चांगलं टॅप करायचं. टॅप करायचं म्हणजे त्यामध्ये जर काही एअर बबल असेल तर ते निघून जातात. जर हे नीट टॅप नाही केलं तर काय होतं, केक बेक होतो, तो थंड झाला की मध्येच तो खाली दबला जातो. ते टाळण्यासाठी कायमच जेव्हा केव्हा तुम्ही कुठला केक बेक करा तेव्हा ते केकचं भांडं, बॅटरचं भांडं असं व्यवस्थित टॅप करून घ्यायचं. आता या ज्या टरबूजाच्या बिया आहेत या घालते मी थोड्याशावर गार्निशसाठी. याऐवजी तुम्ही बदामाचे काप पण लावू शकता, काजूचे तुकडे लावू शकता. तर या ठिकाणी 10 मिनिट हा केक मी गरम करून घेतलाय, प्रीहीट करून घेतला. आता यावर एक प्लेट ठेवायची, थाळी ठेवायची आणि यामध्ये आपण या वाट्या ठेवणार आहोत, कपकेकच्या किंवा वाटी केकच्या. परफेक्ट. आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक 15 ते 20 मिनिट आपण हा केक बेक करून घेऊयात. तर या ठिकाणी मीडियम हीटवर 25 मिनिट मी हे वाटे केक बेक केले आहेत. आता गॅस बंद करून कुकर गॅसवरून बाजूला काढलाय. आता बंद कुकरमध्येच आपल्याला आणखी एक 10 मिनिट हे कपकेक ठेवायचे. तर इथे हा वाटे केक 10 मिनिट मी आणखी कुकरमध्ये ठेवला होता. आता आपण चेक करूयात. आहा, मस्त. तुम्ही बघू शकता एकूण एक केक मस्त असा फुगलाय, राईज झालाय. आपण जेव्हा बॅटर घातलं होतं तेव्हा ते अर्धच होतं, पण आता तो पूर्ण फुलून वर आलाय. आता आपण हे काढून घेऊयात. एक वाटी केक घेते मी. काढायची गडबड नाही करायची, कारण आपण ते स्टीलच्या वाट्या वापरल्यात त्यामुळे थोडं चिकटू शकतं. नाईफ घ्यायचा, नाईफ असा खालपर्यंत सगळ्या बाजूने व्यवस्थित फिरवून घ्यायचा. हा वाटी केक व्यवस्थित असा सुटला पाहिजे. आहा, सुटला. आणि हा काढून सगळ्या बाजूने अशी फिरवून घ्यायची व्यवस्थित. मस्त. आणि हा वाटी केक तुम्ही बघू शकता, टेक्स्चर परफेक्ट बेकरीमध्ये जसा वाटी केक मिळतो तसा झालेला आहे. तुम्ही रंग पण बघू शकता, खूप छान आलाय. टेक्स्चरही जबरदस्त आलाय. जसा परफेक्ट आपल्याला बेकरीमध्ये वाटी केक मिळतो तसा परफेक्ट हा केक बनतो.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.